शिवसेना मध्यवर्ती शाखेचं आज नूतनीकरण झालं होतं, त्याचं आज पुन्हा शुभारंभ झालेला आहे. आणि ही शाखा 1985 साली हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या शुभ हस्ते या शाखेचं उद्घाटन झालं होतं. आणि त्यामुळे या शाखेचं महत्त्व आमच्यासाठी खूप आहे. धर्मवीर आनंदगे साहेब देखील अनेक वेळा या शाखेमध्ये येऊन गेलेत आणि आज त्याचं नूतनीकरण केल्यानंतर आज उद्घाटन मी केलेलं आहे. त्यामुळे या वास्तूच्यामधून या शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखेतून नव्या मुंबईकरांची सेवा झालेली आहे. अडल्या नडल्या गरजू लोकांना मदत झालेली आहे. संघटनेच्या अनेक बैठका यामध्ये झालेल्या आहेत. निवडणुका असू द्या, आंदोलनं असू द्या, या शाखेमधून सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून ही अतिशय महत्त्व असलेली शाखा या ठिकाणी पुन्हा नव्या मुंबईकराच्या सेवेशी रुजू होते आहे. या शाखेमधून नव्या मुंबईच्या विकासाच्या दृष्टीने, नागरिकांच्या समस्यांच्या दृष्टीने आमची सर्व टीम जी आहे इथे अहोरात्र काम करेल. त्यामुळे मी जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे आणि या शाखेमध्ये नेहमी सातत्याने काम करणाऱ्या सर्व लोकांना शुभेच्छा देतो. आज सर्वजण या प्रसंगी उपस्थित आहेत. नाटासाहेब आहेत, खासदार साहेब आहेत, विजय चौगुले आहेत, सर्व जण द्वारकानाथ भोईर आहेत, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक आहेत आणि सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज एक चांगलं काम सुरू होत आहे. नवी मुंबई महापालिकेचं निवडणूक देखील जाहीर झाल्यानंतर या शाखेच्या माध्यमातून सर्वच काम इथून सुरू होईल. महाविकास आघाडीने घवघवीत मोठं यश ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये मिळवलेलं आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे शिवसेना पक्ष देखील सगळ्यात पुढे आहे हे आमच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. सर्व शिवसैनिकच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन ग्रामपंचायतीतल्या शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी केलेला आहे. आणि महाविकास आघाडी देखील शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्या ठिकाणी आघाडीवर आहे. सर, स्थानिक आघाडीनं खूप मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे, त्या नक्की कोणाच्या बाजूने आहे? किंवा खरं म्हणजे ग्रामपंचायतीची निवडणूक ही चिन्हावर लढवत नाही आपण, त्यामुळे स्थानिक पातळीवरच या निवडणुका होत असतात. गाव पातळीवर निवडणुका होत असतात. अनेक ग्रामपंचायती या बिनविरोध झालेल्या आहेत. जिथे सर्व संमती झाली त्या ठिकाणी बिनविरोध देखील झालेल्या आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये पक्षाच्या चिन्हाचा वापर होत नाही, तर गाव पातळीवर आघाड्या तयार करून त्या निवडणुका होतात. त्याप्रमाणे स्थानिक आघाड्यांना देखील यश मिळालेलं आहे. शिवसेना पोलीस विभागाचा वापर करून बीजेपीच्या नगरसेवकांच्या ज्या केसेस आहेत त्या ओपन करून जबरदस्ती नगरसेवकांना पोलिसांचा वापर करून पक्षांतर करावे असा आरोप आहे, तो भाजपाने केलेला आहे. भाजपा आता विरोधी पक्षात आहे, त्यामुळे खरं म्हणजे विरोधी पक्ष हा विरोध करण्याचं काम नेहमी करत असतो. परंतु शिवसेना असं कुठलंही काम, कुठलंही पाऊल, मी पालकमंत्री स्वतः आहे त्यामुळे असं कुठल्याही पोलीस स्टेशनला पोलिसांना कधीही मी सूचना दिलेल्या नाहीत की कुणाला हे करा, कुणाला याच्यावर केस करा, कारण आम्हाला ते शिकवलेलं नाही बाळासाहेबांनी. आम्ही कामावर जिंकत असतो. आणि आज उद्धव ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे इतर पक्षातले जे लोक आहेत ते त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये येत आहेत. त्यांना माहीत आहे सत्तेचा फायदा त्यांच्या वार्डामध्ये विकास कामं करण्यासाठी होऊ शकतो आणि महाविकास आघाडीची सत्ता इकडे येणार आहे, त्यामुळे त्यांना वाटतं की आपल्या वार्डामध्ये चांगलं काम होईल. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देखील निधीच्या बाबतीमध्ये, मूलभूत सोयीसुविधा देण्याच्या बाबतीमध्ये मोठे प्रकल्प राबवण्याच्या दृष्टीने मदत होईल, सहकार्य होईल. आणि त्यामुळे ते त्यांच्या वार्डातल्या लोकांना न्याय देण्यासाठी ते शिवसेनेमध्ये येत आहेत. आपण 58-38 वरती पोहोचलो होतो.
निवडणुकांमध्ये का प्रत्येक निवडणुकीमध्ये ह्या सगळ्या प्रक्रिया होत असतात, कारण प्रत्येकाला निवडणुकीत निवडून यायचं असतं, त्या वार्डाचं प्रतिनिधित्व करायचं असतं, त्यामुळे या प्रत्येक निवडणुकीत अशा प्रकारची प्रक्रिया होते. आणि मागच्या वेळेस आम्ही अगदी सत्तेच्या जवळ पोचलो होतो, यावेळेस सत्ता आहे राज्यामध्ये, नव्या मुंबईकरांना देखील अपेक्षित आहे की जे काही मोठे प्रकल्प आहेत ते शिवसेनेच्या माध्यमातून होतील, मुख्यमंत्री महोदयच्या सहकार्यामधून होतील. गेल्याच आठवड्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत खासदार आणि आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली होती आणि त्यामध्ये देखील अनेक जे काही प्रकल्प नव्या मुंबईला फायद्याचे आहेत ते आम्ही या ठिकाणी लोकांना देणार आहोत. जे अनेक जे प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित होते, मग ते सिडकोचे असतील, नव्या मुंबईतले असतील, धोकादायक इमारतींचे असतील, या सर्व प्रश्नांना न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत. सर, अजून काही नगरसेवक आपल्या संपर्क आहेत? तुम्ही साहेब अभी याद का नव निर्माण हुआ है, क्या लगता महानगरपालिका में भी सेना नव निर्माण करने वाली सत्ता का? अभी मैंने कहा है पहले ही कि लोग चाहते हैं कि यहाँ पर महाविकास आघाड़ी मतलब शिवसेना का मेयर बने, और जैसे मुंबई में है, ठाणे में है, नवी मुंबई में भी परिवर्तन लोग चाहते हैं. और निश्चित रूप से हम लोग लोगों को जो चाहिए यहाँ पर विकास के माध्यम से हम लोग देने की कोशिश करेंगे. आता तुम्ही बघताय की तीन पक्षाचं सरकार जरी असलं तरीसुद्धा आज राज्यामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक दमदारपणे राज्य सरकार काम करतंय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय असू द्या, नंतर आलेल्या अवकाळी पाऊस असेल, अतिवृष्टी आहे, चक्रीवादळ आलं, त्या बाबतीत देखील शेतकऱ्यांना मदतीचा हात दिलेला आहे. कोविडचं संकट असताना देखील, आर्थिक मंदी असताना देखील राज्य सरकारने अनेक मोठे निर्णय घेतलेले आहेत. युनिफाईड DCR नगर विकास विभागाच्या माध्यमातून स्टॅम्प ड्युटी, लोकांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे म्हणून स्टॅम्प ड्युटी माफ केलेली आहे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो, गेले अनेक वर्ष जेवढी घरी खरेदी झाली नव्हती ते गेल्या 5-6 महिन्यामध्ये मंदी असताना आणि कोविड असताना लोकांनी घरं खरेदी केलेली आहेत. हा मोठा निर्णय आहे आणि म्हणून असे अनेक निर्णय राज्य सरकार घेते आहे. विकास प्रकल्प देखील राज्य सरकार पुढे नेते आहे, त्यामुळे एक दमदारपणे चांगलं काम राज्य सरकारला राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहे. आपल्याच माध्यमातून कोणीतरी सर्वे केला होता राज्य सरकारच्या कामाबद्दल, तर राज्य सरकारच्या कामाला देखील आपण चांगलं म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयाच्या कामाला देखील आपण चांगलं म्हटलं आहे, त्यामुळे देशामध्ये देखील महाराष्ट्राचा 5वा क्रमांक आलेला आहे. म्हणजे यामुळे यामध्ये मुख्यमंत्री महोदयांचं काम जे देखील आहे त्याची देखील प्रशंसा केलेली आहे, त्याचं ॲप्रिशिएशन झालेलं आहे आणि लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की सरकारचं चांगलं काम. ते आता ती प्रक्रिया सुरू आहे, बैठका सुरू आहेत आणि जेव्हा अंतिम होईल तेव्हा तुम्हाला कळेल असते. लॉकडाऊन नंतर टप्प्याटप्प्याने आपण अनलॉकच्या दिशेने जातो आहोत. मुख्यमंत्री महोदय टप्प्याटप्प्याने लोकांच्या आरोग्याची काळजी घेऊन, विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन हा निर्णय घेत आहेत, जेणेकरून कुठलाही धोका सरकार पत्करू इच्छित नाही, कारण शेवटी हे लोकांच्या आरोग्याशी निगडीत आहे, लोकांच्या जीवितशी निगडीत आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने सगळे निर्णय मुख्यमंत्री आणि राज्य सरकार घेईल. वो जब भी आपको बताएंगे. सर सेनेमध्ये हाँ, क्या भारतीय जनता पार्टी को जो आरोप लग रहा है का उसके बिना शिवसेना महाअघाड़ी सत्ता में महापौर अपना नहीं बना कैसे कौन बना, हम लोग ही बनाएंगे ना.
महाविकास आघाड़ी तो बनाएगी सत्ता आघाड़ी का महापौर होगा। आरोप लग रहा है वो कितना सही है? वो तो मैंने कहा कि वो उसे कोई सच्चाई नहीं है। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहब के नेतृत्व पर लोग विश्वास रखकर हमारी पार्टी में आ रहे हैं, क्योंकि उनको पता है कि शिवसेना काम करने वाली पार्टी है और जैसे शिवसेना जहाँ जहाँ सत्ता में है वहाँ पर विकास हुआ है और इसलिए वो भी अपने वार्ड का विकास करना चाहते हैं, इसलिए वो आते हैं। सरकार में कौन है अभी? हम लोग हैं ना सरकार में। अभी पिछले कई सालों से जो निर्णय नहीं हुआ है वो हम लोगों ने अभी निर्णय लिया है और इसके लिए इसका फायदा लोगों को हुआ है। यूनिफाइड DCR का हुआ है, प्रीमियम का, स्टैम्प ड्यूटी का, ये सब कम किया है। इसका कारण यही है कि लोगों को इसका डायरेक्ट फायदा हो जाए और लोगों को कम कीमत में घर मिले, ये हमारी कोशिश है। मोटा निर्णय राज्य सरकार ने घेतलेला आहे। SRA म्हणजे झोपडपट्टी पुनर्विकास योजना, ज्या शहरांमध्ये राज्यातल्या मोठ्या प्रमाणावर झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, त्यांना हक्काची घरं, स्वतःची घरं, मालकीची घरं मिळाली पाहिजे, यासाठी राज्य सरकारने SRA चा निर्णय घेतला आहे। फक्त तो मुंबई ठाण्यापुरता होता, अख्ख्या राज्यामध्ये त्याचा आपण निर्णय घेतलेला आहे आणि त्याचं कार्यालय देखील MMR क्षेत्रासाठी ठाण्यामध्ये केलं आहे, म्हणजे जेणेकरून जे प्रस्ताव येतील त्यांना तात्काळ मंजुरी मिळेल आणि स्लम फ्री सिटी, झोपडपट्टी मुक्त शहर, जे आमच्या आदरणीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं की 40 लाख लोकांना मोफत घरं देण्याचं, त्याची सुरुवात तर झाली आणि आता आम्ही पूर्णपणे संपूर्ण राज्यामध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना चांगल्या हक्काचं घर देण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे। लेटेस्ट अपडेट और खबरों के लिए TV1 India को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलें।